झी मराठी, चर्चाही होणारच। कोल्हापूर महानगरपालिकेच्या विविध विषयांसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली। या बैठकीला आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमोल महाडिक उपस्थित होते। या बैठकीत शहरातील रस्ते, पार्किंग, घनकचरा व्यवस्थापन, TDR यासह महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली। येत्या 10 दिवसात कृतीशील आराखडा सादर करण्याच्या सूचना पालकमंत्री महोदयांनी दिल्या। याचबरोबर कोल्हापूर शहराच्या वाढीव गावठाणातील मिळकतींना प्रॉपर्टी कार्ड देण्यासाठी 94 लाख रुपयांचा निधी देण्याची महत्त्वपूर्ण घोषणा या बैठकीत करण्यात आली। येत्या 10 दिवसात कोल्हापूर शहरातील विविध समस्यांचा निपटारा करण्यासंदर्भात या बैठकीत विचार-विनिमय करण्यात आला। या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक के. मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्यासह महापालिकेच्या विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते। विनोद चिंगे, कुंभोज।